सिक्रेट वाईफ भाग 19. राज कोणाला तरी कॉल करतो. कॉलवरचे बोलणं झाल्यावर तो फोन ठेवून देतो आणि घरी निघून जातो. सोनल रागात रागातच घरी येते आणि तिच्या रूममध्ये निघून जाते. संध्याकाळच्या वेळी डिनरसाठी सगळे डायनिंग टेबलावर येऊन बसले होते. सोनल ही आली आणि चेअरवर जाऊन बसली. अभि, तुमच्या सगळ्यांसाठी एक गुड न्यूज आहे. तो सगळ्यांकडे बघत बोलतो. दक्षा, काय इतक्या लवकर गुड न्यूज? तू तर खूप फास्ट निघाला यार. कॉंग्रॅच्युलेशन्स भावा, मी खूप खुश आहे तुझ्यासाठी. फायनली तू डॅड होणार आहे आणि मी काका. अभि काही बोलणार त्याआधी सोनल बोलते. सोनल, वहिनीसारखी एक गोड परी झाली पाहिजे, नाहीतर ती जर या खडूसवर गेली ना तर मग कल्याणच आहे. 24 तास नाकाच्या शेंड्यावर राग राहील. बापरे, मग वहिनीचं कसं होईल? स्वीटी पाणी पित होती. तिला या दोघांचं बोलणं ऐकून ठसका लागतो. तशी ती जोरात खोकलायला लागते. अभि पटकन तिच्या माथ्यावर चोळायला लागतो. तशी ती शांत होते. अभि, अगं हळू ना राणी, थोडीसुद्धा काळजी घेत नाही स्वतःची. कधी मोठी होशील राणी तू? स्वतःची काळजी घेता येत नाही तर आपल्या बेबीची कशी घेशील? तो तिच्या गालावर किस करत बोलतो. तसा ती आपली नजर खाली झुकवते. स्वीटी मनातच, कुठे काय बोलावे म्हणून समजतच नाही. सगळ्यासमोर किस करायची काय गरज होती? कसे बघत आहेत ते आता माझ्याकडे? हे दक्ष भाऊजी पण ना प्रेग्नंट आहे का म्हणे? काही पण बोलतात बाबा हे. तितक्यात अभिच्या आवाजाने ती भानावर येते. अभि, काही काय बोलतो भाई? गुड न्यूज मी डॅड होणार आहे ही नाहीये. पण माझी बायको तयार असली तर माझी काही हरकत नाही. मी तर कधीही तयार आहे बेबीसाठी. बायको, तुला काय वाटतं? तो तिच्याकडे खड्याळ नजरेने बघत बोलतो. तसं तिला खूप लाजल्यासारखं होतं. अहो, काही काय बोलतात? कुठे आहे याचा तरी भान ठेवा. ती खाली नजर ठेवूनच बोलती. तुझ्या नवऱ्याने सगळी लाज सोडलेली आहे. थोडी तरी लाज वाटू दे. तुला मोठी माणसं बसलेली आहे याचं तरी भान ठेव. यात लाजण्यासारखं काय आहे? जर आजोबांना लाज वाटली असती तर आज तू 3 मुलांची आई नसती. तो एकदम बिनधास्तपणे बोलतो. त्याचं बोलणं ऐकून सगळे हसतात. आजीलाही हसू येत. बर आजी, मला सांग, तुला किती नातू पाहिजे? 1 वर्षात 3 चालेल का तुला? ते ऐकून तर सुट्टीचे डोळेच मोठे होतात. ती डोळे मोठे करून त्याच्याकडे बघत होती. अरे मूर्खा, तुझ्या बापाने काढली होती का 1 वर्षात 3? त्या त्याच्याकडे रागात बघत बोलता. बाकीचे सगळे त्याची मस्ती एन्जॉय करत होते. माझा बाप खूप स्लो होता, म्हणून तर मी एकटाच झालो. किती वेळेस बोललो डॅडला की मला एक बहीण द्या, पण छी, डॅडने माझा काही ऐकलं नाही. तो जरा वाकड तोंड करत बोलतो. तशी त्याची मॉम त्याच्याकडे रागाने बघते. बिचारीला खूप लाजल्यासारखं होत होतं. बाकी सगळे त्यांच्याकडे बघून हसत होते. काय यार, अभि तू नाराज केला आम्हाला. मला वाटलं आता आपल्या घरात बेबी येईल. तो जरा नाटकीपणानेच बोलतो, कारण पहिल्याने अभिही त्याला असाच त्रास द्यायचा. त्याचाच बदला आता दक्ष घेत होता. तू काहीतरी न्यूज सांगणार होता अभि? ते त्याच्याकडे बघत बोलतात. मला असं वाटतं आता सोनलच लग्न झालं पाहिजे. त्यासाठीच तिला उद्या बघायला पाहणे येणार आहे. मुलगा चांगला आहे, स्वतःचा बिझनेस आहे त्याचा. एकुलता एकच आहे. मला वाटतं सोनल त्याच्यासोबत खुश राहील. तो असं म्हणून सगळ्यावर बॉम्ब टाकतो. पण ते ऐकून सोनलच्या डोळ्यात पाणी येतं. ती रात सोडून दुसऱ्या कोणाचाही विचार करू शकत नव्हती. पण अभि सोनल बोलतच होती की अभिने तिला थांबवलं. हे बघ सोनल, आता तुला लग्न करावंच लागेल. आयुष्यभर तर असं नाही राहू शकत ना तू. बरोबर बोलतोय अभि. सोनू बाळा, तू आता लग्न करायला पाहिजे. आई, सविता, तुम्हाला काय वाटतं? मलाही वाटतं आता सोनलच लग्न झालाच पाहिजे. अभिनी मुलगा बघितला म्हणल्यावर टेन्शन नाही. तुझं काय म्हणणं आहे सविता? शेवटी तू मुलीची आई आहे. त्या तिच्याकडे बघत बोलतात. मला असं वाटत होतं की सोनलच लग्न अभि सोबत व्हावं. आता अभिनी लग्न केलं म्हटल्यावर काही पर्याय नाही. अभयचा मित्र आहे म्हटल्यावर काही काळजी करायची गरज नाही. मला माहीत आहे तो तिच्या हिताचाच विचार करेल. बस तो मुलगा तिच्यावर प्रेम करणारा पाहिजे. त्या जरा भाऊक होऊन बोलतात. आत्या, तुला माझ्यावर विश्वास आहे ना? तो त्यांचा हातात हात घेऊन बोलतो. तशा त्या मान डोलतात. माझं झालं, मी येते.
असं म्हणून सोनल तिच्या रूममध्ये निघून जाते. ती रूममध्ये निघून गेल्यावर अभि सगळ्यांना काहीतरी सांगतो. ते ऐकून सगळे खुश होतात आणि आपापल्या रूममध्ये निघून जातात. सगळे निघून गेल्यावर स्वीटीही उठते आणि जायला लागते. तसा तो तिचा हात पकडून स्वतःकडे जोरात ओढतो. तसं ती त्याच्या छातीवर जाऊन आदळते. स्वीटी रागातच हा. काय गरज होती तुम्हाला सगळ्यांसमोर बोलायची? किती लाज वाटत होती मला. बायको आहे तू माझी. तुझ्यासोबत बोलणार नाही तर बोलन कोणाला? काय विचार करते मग माझ्या बोलण्याचा? आज तू मुद्दामून साडी घातली ना? असं म्हणून तो डायरेक्ट तिला उचलून घेतो आणि त्यांच्या बेडरूममध्ये निघून जातो. इकडे सोनलच्या रूममध्ये आल्यापासून ती रडत होती. कितीतरी वेळेस राजला फोन ट्राय केला होता, पण त्याने फोन काही उचललाच नाही. भाईला माहीत आहे की मी राजभर प्रेम करते, तरी पण तू असं का करतोय? राजला पण मी नको आहे का आता? हा राज पण फोन उचलत नाही, म्हणजे त्याला गरजच नाही माझी. मी रागत आले तर मला मनवायत सोडून तोच माझा फोन घेत नाही. नको ते डोक्यात विचार येत होते तिच्या. शेवटी रडून रडून केव्हा तरी ती झोपी गेली. इकडे राजच्या घरी सगळ्यांचे जेवण झाले होते. राजचे डॅड: राज, तू शुअर आहे ना? राज: हो डॅड. मग तुला तर काही प्रॉब्लेम नाहीये ना? तो त्याच्या मम्मीकडे बघत बोलतो. मॉम: तुझा ऐकून तर मला शॉकच लागला, पण ठीक आहे, तुझ्याच्या खुशीतच आमची खुशी आहे. त्या त्याच्या डोक्यावरून हात फिरवत बोलल्या. मॉम डॅड ही झोपायला निघून गेले. तोही त्याच्या रूममध्ये आला. तितक्यात त्याचा फोन वाजला. त्याने बघितलं तर सोनलचा कॉल येत होते. त्याने मुद्दामून ते कॉल घेतले नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी आज सगळे लवकर उठले होते. सोनलला पाहुणे जे येणार होते पाहायला. सोनल ही ना खुशीने तयार झाली होती. तिने आज रेड कलरची साडी घातली होती. केस छोटंसं क्लेचर लावून मोकळे सोडले होते. ती आज खूप सुंदर दिसत होती. स्वीटीने तिला आज खूप सुंदर तयार केलं होतं. स्वीटी आणि सोनल सोनलच्या रूममध्ये तयार होत होत्या. आज तू खूप सुंदर दिसते. पाहायला आलेल्या मुलाची तर विकेटच पडेल. वहिनी, तुला तर माहीतच आहे ना, मी राजवर प्रेम करते. मग तू बोल ना भाईला, तुझं नक्की ऐकेल तो. तुला कधीच नाही म्हणणार नाही तो, ती विनंतीच्या सुरात म्हणती. हे बघ सोनू, एकदा बघून तर घे. बघून घ्यायला काय हरकत आहे? ती तिला समजावत म्हणाली. चल, आता खाली पाहुणे आले, तुझी वाट बघत आहेत. स्वीटी मग सोनूला घेऊन खाली येते. खाली सगळे तिचीच वाट बघत असतात. ती आल्यावर मुलाची मॉम तिला जवळ बोलवते. तिथे एक मुलगा आणि त्याचे आई-वडील बसले होते. मुलाची आई तिला काही प्रश्न विचारते. तीही त्यांना शांतपणे उत्तर देते. पण ती उत्तर देताना त्या मुलाकडे खुन्नस देत होती. तिची नजर बघून तो मुलगा खूप घाबरला होता. तितक्या तिथे राज येतो. ती उठते आणि डायरेक्ट राजच्या गळ्यात जाऊन पडते. किती उशीर केला हनी? मी किती वाट बघत होते तुझी. ती त्याच्या गालावर किस करत बोलते. तो तिला बाजूला करायचा प्रयत्न करतो, पण ती आणखीनच चिटकते त्याला. हे बघा, मामा, मामी, आजी, आजोबा, मॉम आणि मुलाकडचे सगळ्यांनी ऐका. मी फक्त आणि फक्त राजवर प्रेम करते आणि लग्न पण त्याच्या संग करेल. ती सगळ्यांकडे बघत म्हणाली. तितक्यात राज काय बोलणार त्याआधीच त्याला चूक करत सोनलच बोलायला लागली. हे बघ राज, तुला कोणालाही घाबरायची गरज नाही. मी असताना ओके ना स्वीटहार्ट? अगं माझी राणी, थोडी शांत बसतेस का? खूप मोठं काम करून ठेवलंय तू. ते माझे मॉम डॅड आहेत. तो एकदम हळू पण तिला ऐकू जाईल अशा आवाजात म्हणतो.